धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. येशूची स्तुती हो, येशूची स्तुती हो. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आम्ही शिकलो की देवाचं वचन कधीच हारत नाही, तर ते शब्द त्याचे तोंडातनं निघतात ते कधीच खाली किंवा कुचकमी किंवा कार्य न करता आणि यश न मिळता त्याच्याकडे परत जात नाही. तर ज्यासाठी त्याला पाठवले ते कार्य संपूर्ण करूनच देवाकडे ते शब्द परत जातात. सॉरी. आज आपण शिकूया देवाचा वचन कधीच हारत नाही, तर ते 2 तत्वांवर चालतात. एक म्हणजे देवाचा शब्द आणि दुसरं म्हणजे पवित्र आत्मा. आता हे सर्वात महत्त्वाचे आहे की आपल्या जीवनामध्ये कसं ते दोन्ही तत्व एकत्र काम करतात. तर जसं आपण त्या वचनाला प्रतिसाद देतो तसा, जसं आपण त्या वचनाला प्रतिसाद देतो तसा. आपण वचनात पाहूया की मी कसा या सत्यावर जगू शकतो. सॉरी. आपण आज बघू की देवाच्या शब्दात काय आहे आणि देवाचा शब्द आपल्या दर एकासाठी काय करतो. आपण शिकलो की ते वचन जाऊन कधीच परत येत नाही. आपल्याला माहीत आहे की देवाचे वचन जीवित आहे. आपल्याला माहीत आहे की ते शब्द सक्रिय आणि शक्तिशाली आहे. तर आपल्याला समजत नाही की हा शब्द माझ्या जीवनात चालत का नाही. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. आता आपण बघू की काय आहे ते निकष ज्या करून देवाचा शब्द माझ्यासाठी कार्य करेल. 1 तेसलोनिकांचं अध्याय 2 आणि वचन 13. आणि या कारणासाठी आम्ही सुद्धा देवाचा सातत्याने आभार मानतो, कारण जेव्हा तुम्ही आमच्याकडून देवाचा संदेश ऐकला तेव्हा तुम्ही तो मनुष्याकडून आलेला म्हणून स्वीकारला नाही, तर देवापासून आलेला जसं खरं होता तसंच स्वीकारला. देवाचं वचन जे तुमचा ही जीवनात कार्य करणार, जर तुम्ही विश्वास ठेवणार. प्रेज द लॉर्ड. आता 2 कारण आहेत की देवाचा शब्द आणि पवित्र आत्मा जेव्हा एकत्र येतात आणि तेव्हा आपल्याला परिणाम दिसून येतं. ते परिणाम उत्पादन करायचे कार्य करतात. याचे 2 कारण म्हणजे पहिला, मी त्या शब्दाला कधीच एक मनुष्याने लिहिला आहे असं समजायचं नाही, किंवा मनुष्याचे संदेश आहे म्हणून समजायचं नाही. तर आपण सतत हेच कबूल करायचा आहे की देवाचा शब्द आहे आणि मनुष्याचं नाही. तर ते देवाचा शब्दाचा परिणाम तुमच्यात किंवा माझ्यात दिसून येतो. जसा
मी त्या वचनाला प्रतिसाद देतो. हे खूप खूप महत्त्वाचे आहे समजायला. आणि दुसरं कारण म्हणजे आपल्याला ते वचन विश्वासाने स्वीकारायचे आहे. संत पौल म्हणतो, जेव्हा आपण देवाचा वचनावर विश्वास ठेवतो की ते शब्द माझ्या जीवनात कार्य करणार आहे म्हणून, जसा करून देवाने सांगितले त्याच्या वचनात, तर ते नक्कीच आपल्या जीवनात परिणाम आणणार. तर दोन गोष्टी आहेत आपल्याला समजून घ्यायचं की हा शब्द मनुष्याच्या तोंडातनं नाही निघाले, तर हे शब्द देवाच्या तोंडातून निघाले. आणि दुसरा, आपला विश्वास ठेवायचा आहे की त्या शब्दामध्ये क्षमता आहे आपल्याला परिणाम द्यायचा. सगळ्यांना नाही, तर फक्त त्यांना जे विश्वास ठेवतात. हे दोन खूप महत्त्वाचे गरजेचे पॉईंट्स आहेत. म्हणजे आपला विश्वास की हे वचन मनुष्याच्या तोंडातून आले असतील तरी ते त्याचे शब्द नाही, तर ते देवाचे शब्द आहे. आणि दुसरा, हा शब्द जे आपल्या तोंडातनं बाहेर आले, आपण विश्वास ठेवायला पाहिजे की त्याला क्षमता आहे त्याचं कार्य पूर्ण करायला आपल्यामध्ये. हे सर्वांना प्राप्त होत नाही, पण त्यांनाच, ज्यांनी विश्वास ठेवला त्यांनाच ते प्राप्त होतात. पिता परमेश्वरा, आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो, तुमची स्तुती करतो. तुम्ही आम्हाला हे दोन शक्तिशाली सत्य शिकवले म्हणून. आम्ही शिकलो की जे देवाचा शब्द आमच्या तोंडातनं निघतं ते कधीच खाली किंवा कार्य न करता परत येत नाही, पण ते कार्य ज्यासाठी पाठविले ते कार्य संपवून येतो. आम्ही हे पण शिकलो की देवाचं वचन जीवित आणि सक्रिय आहे, दुहेरी दात तलवारपेक्षाही जास्त शक्तिशाली आहे. आणि आज आम्ही शिकलो प्रभू की जरी देवाचे शब्द एक मनुष्याने लिहिला असेल तरी ते देवाचे वचनच आहे आणि ते परिणाम उत्पादित करतो. तर पिता येशूच्या नावाने पवित्र पुस्तक म्हणतो की देवावर विश्वास ठेवा, तुझे तारण होईल, तुझे आणि तुझ्या घरातले सर्वांचे तारण होईल. हे आपण बघतो प्रेषितांची कृत्ये अध्याय 16 आणि वचन 31 मध्ये. तर पिता येशूच्या नावाने आम्ही विश्वास करतो की हा शब्द जे तुझा आहे, तुझे वचन आहे, तुझी गॅरंटी आहे की तू बोललास, आपण जेव्हा विश्वास करणार, आमचा दर एक घराला जतन भेटणार. तर पिता येशूच्या नावाने मी दर एक कुटुंबाशी बोलत आहे, दर एका व्यक्तीशी बोलत आहे. येशूच्या नावाने जर एक माझा भाव किंवा माझी बहीण जतन न केलेले आहेत, मी त्या आत्म्याशी बोलते, पूर्ण अंधाराच्या राज्याकडे बोलते. जे कोणी
माझ्या भावाला, माझ्या बहिणीला हा सत्य स्वीकार करायचा आड येतो. नाझरेथच्या येशूच्या नावाने मी तुला बांधते आणि सगळी तुझी शक्ती या येशूच्या नावाने तोडते. कारण येशू, तू म्हणालास की आम्ही जे धर्तीवर बांधतो ते स्वर्गात पण बांधलं जातं. तर सैताना, मी तुला येशूच्या नावाने बांधते आणि सगळी तुझी कामं आणि असुरी क्रियाकल्प, तुझे दुष्टता या भावाचे आणि ह्या बहिणीचे जीवनात जे तू आणि त्याच्या कुटुंबामध्ये करतोय ते पूर्ण मी त्याला पवित्र आत्म्याच्या पावाने त्याला नाश करते. पवित्र आत्म्याच्या शक्तीने त्याला नाश करते. आणि मी स्वर्गदूतांना मोकळं करते की जाऊन माझ्या भावाच्या, माझ्या बहिणीच्या तारण घेऊन या. आणि जसा हे सैतानाचा आत्मा बांधलेले आहे, मी देवाचा शब्द बोलते. हे परमपिता, तू बोलला, प्रकाश होवो आणि प्रकाश झाला. तर मी ह्या भावाच्या, ह्या बहिणीच्या जीवनात बोलते आणि दरेक माणूस त्यांच्या कुटुंबाच्या जीवनात बोलते. येशूच्या नावाने मी बोलते, प्रकाश होवो. पिता, जसा मी हे शब्द बोलले, हे शब्द नाही तर हे तुझे शब्द आहे. हे माझे शब्द नाही तर हे तुझे शब्द आहे. सर्व शक्तिशाली देव, आणि तुम्ही सांगितलं की जेव्हा आम्ही विश्वास करतो ते शब्द नक्कीच परिणाम घेऊन येतो. आम्ही घोषित करतो की दरेक कुटुंबाचे सदस्य मधून ते आत्मा बांधलेला गेला आहे आणि देवाचं खरं उजड तुमच्या काळजात झगमगते आणि ते पडदा काढला गेला आहे. या भावाने, या बहिणीने आणि त्यांच्या कुटुंबाने पश्चाताप केले आहे आणि आपलं जीवन बदललं आहे आणि सत्याची ज्ञान त्यांना मिळाली आहे. त्यांना जे शुभ वचन गॉस्पलचा प्रचार दिले ते त्यांनी स्वीकारलं आहे. त्यांना पुनर्जीवन मिळाले आहे. पवित्र आत्म्याचे अभिषेक त्यांना भेटला आहे आणि येशूच्या नावाने सगळे गुलामगिरी तुटलेली आहे आणि खूप खूप पराक्रमी सामना प्रभू येशूशी होत आहे. आणि मी धन्यवाद देते प्रभू की या पराक्रमी सामना या भावाच्या, या बहिणीच्या जीवन पूर्ण बदललेलं आहे सदा सर्वदासाठी. हे माझे भाव, हे माझी बहीण, त्यांना पुनर्जीवन प्राप्त झाले आहे. पेंटिकोस्टचं आग नि ते भरलेले आहेत. पवित्र आत्मा त्यांच्यावर आले आणि सगळं श्राप, सगळं बंधन, सगळं अशक्तपणाचा नाश झाला आहे. आणि हे भाव, हे बहीण चे आध्यात्मिक डोळे उघडले आहे आणि बंदी पूर्णपणे गेले आहे आणि त्यांच्या कानाला अभिषेक मिळाले आहे. परिक्रमी देवाचा आवाज ऐकायला आणि येशूच्या नावाने मी धन्यवाद देते प्रभू. जे प्रभूचे मजूर त्यांच्याकडे आलेत प्रभूचा संदेश घेऊन.
गॉस्पल उच्चारायला आणि ते आपले जवळचे माणसांना पूर्णपणे मुक्त करत आहेत. आजपासनं सगळं सैतानाचे काम त्यांच्यापासून लांब झाले आहेत. हे माझे भाव, ही माझी बहीण भुकेलेले आहेत देवाचे वचनासाठी. जसं आपल्याला एक भूक लागतो आणि आम्ही जेवण जेवतो, त्याचप्रमाणे हे माझे भाव आणि बहीण आता देवाचं वचन हे त्यांचं आत्मिक भूक मिटवण्यासाठी ते फक्त खात आहे आणि खात आहे. रोज देवाच्या वचनामध्ये वाचत आहे, त्यांच्यासाठी, त्यांच्या जीवनासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी. आणि पवित्र आत्म्यामध्ये ते भरपूर भरपूर शक्तिशाली झाले आहेत. त्यांचे प्राण उत्कर्षलेले आहेत. आणि हे सगळं, हे परमेश्वरा, मी येशूच्या नावाने बोलते. आमेन आणि आमेन. येशूच्या नावाने आशीर्वादित व्हा माझे भाव आणि माझी बहीण. आमेन.